वाढलीस ना केंदा खाता येस तुई इंग्रज तू आहे ना केला कोणाला बेगा मी तू आहे की ना राजा तू नो ना केंदा खाती बोला मग बस लक्ष दे का बिस्कुट आहे की मित्र राहिले आले त्याची ना चाटला मिक्सर बसायचे तुम्ही तुला सांगितलं ना केंदा बसायचे मित्र कोण कोणाचं ना मिचर कोण काम करू प्लस करू हां मुझे जाने तुझ्या करू तर ना हा करू बॉस पतर लस ये पडना बिजनेस चुपचाप no. गुड काम करू दुकाने मिचर दिन गए पहुंचा के जो हाय कर लागला वाले लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा